नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, टायपिंग इरा या यूट्यूब चॅनलवर मी मयूर झटाले तुमचं स्वागत करतो। तर या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या ज्या काही कीबोर्डच्या संबंधित अडचणी आहेत, तुमच्या शंका आहेत, ह्या दूर करण्याचा प्रयत्न करणार आहोत। तर बघा मित्रांनो की मार्केटमध्ये दोन प्रकारचे कीबोर्ड आहेत। मी इथं कंपनी नाही म्हणत आहे, मी फक्त कीबोर्डचं स्ट्रक्चर बद्दल बोलतोय। तर दोन प्रकारचे कीबोर्ड आहेत, एक म्हणजे एल शेप एंटर बटन असलेला कीबोर्ड आणि एक आडवा एंटर बटन असलेला कीबोर्ड। तर तुम्हाला त्यापैकी कुठला वापरायचा आणि कुठला वापरायचा नाही ते मी तुम्हाला सांगतो। तर बघा, पहिल्यांदा बघूया आपण एल शेप एंटर असलेला कीबोर्ड। तर त्याच्यामध्ये आणि आडवा एंटर बटन असलेल्या कीबोर्ड मध्ये मुख्यतः जो फरक आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे। तर बघा, एल शेप हा बघा, एल शेप एंटर बटन असलेला कीबोर्ड ह्या ज्या तीन लाईन आहेत, ही मिडल लाईन ज्याला आपण होम, ही मिडल लाईन ज्याला आपण होम की म्हणतो, ही अप्पर लाईन आणि हे लोअर लाईन। तर ह्या मिडल लाईन मध्ये हे जे बटन आहे हा स्लॅशचा आहे इंग्लिशमध्ये, आणि मराठीमध्ये इथे फुल स्टॉप असतो, ज्याचं मराठीमध्ये तुम्हाला बऱ्याच वेळा काम पडते। तर हे होम कीला आहे फुल स्टॉप हे बटन, परंतु आडवं एंटर बटन असलेल्या कीबोर्ड मध्ये हेच बटन तुम्ही लक्षपूर्वक बघून घ्या ते कुठे जाते। तर आडवं एंटर बटन असलेल्या कीबोर्ड मध्ये जे मी तुम्हाला फुल स्टॉपचं मराठीत फुल स्टॉपचं आणि इंग्लिशमध्ये स्लॅशचं जे बटन आहे ते बटन वरच्या लाईनला शिफ्ट होते। त्यामुळे माझं असं सजेशन आहे की तुम्ही आडवं एंटर बटन असलेलाच कीबोर्ड वापरावा, जो की आयोगाने त्यांच्या लेआउट मध्ये दिलेला आहे। तर आयोग नेमके कुठल्या कुठल्या प्रकारचे कीबोर्ड वापरते तर मी तुम्हाला सांगतो। 2021 मध्ये 2 ते 3 प्रकारचे कीबोर्ड वापरले होते आयोगाने। तर एक त्यातील म्हणजे हा बटन अशा शेपचा लिनोवाचा निळ्या बटनाचा एंटर बटन असलेला कीबोर्ड, तसेच एक फ्लॅट प्रकारचा जो मी यापूर्वी तुम्हाला दाखवलेला आहे कीबोर्ड, हा फ्लॅट प्रकारचा कीबोर्ड हा सुद्धा आयोगाने वापरलेला आहे। परंतु 2022 मध्ये विद्यार्थ्यांना अडचणी आल्या की आम्हाला वेगवेगळे कीबोर्ड होते, ते बहुतांश विद्यार्थ्यांना हा कीबोर्ड देण्यात आला होता। तर माझं पण तुम्हाला सजेशन आहे की तुम्ही ह्या कीबोर्डवर प्रॅक्टिस करावी, जेणेकरून तुम्ही बाकीच्या कीबोर्डला सुद्धा तुम्ही युज टू होऊन जाल। हा कीबोर्डचा विशेषतः असा आहे की याला बटन खूप साईज खूप मोठी आहे, त्यामुळे कधी कधी तुम्ही घाबरू शकता। त्याच्यामुळे ह्याच्यावर प्रॅक्टिस करा, प्लस अधूनमधून फ्लॅट कीबोर्डवर सुद्धा करा। आम्ही जेव्हा प्रॅक्टिस करत होतो तेव्हा मी ह्याच कीबोर्डवर प्रॅक्टिस केली। तर तुम्हाला जिथं कुठं हा अवेलेबल असेल मार्केटमध्ये तिथून हा कीबोर्ड घ्यावा। तर आम्ही जिथून जेव्हा प्रॅक्टिस करत होतो तिथून घेतलेला आहे, जिथून हा कीबोर्ड घेतला आहे त्यांचा लागलं तर मी डिस्क्रिप्शन मध्ये कॉन्टॅक्ट नंबर टाकून देतो, जर तुम्हाला हवा असला तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता। तर विद्यार्थी मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुम्हाला कीबोर्ड बद्दल एक आठवण करून देण्याचा प्रयत्न करतोय की तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये एल शेप एंटर बटन असलेला कीबोर्ड वापरायचा नाही आहे। ओके, अशा प्रकारे टायपिंग बाबतीत नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा। धन्यवाद।